हॅलो फ्रेंड्स, मनीषा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण छान अशी पुरणपोळीसोबत लागणारा सार भात बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे ही चणा डाळ, कुकरच्या 3 शिट्ट्या होऊ दिलेल्या आहेत। छानपैकी असं नितरून घेतलेले आहे तिचं पाणी। हे डाळीचं पाणी आहे। या डाळीच्या पाण्यापासून आपल्याला कटाची आमटी किंवा सार, वेगवेगळ्या भागामध्ये त्याला वेगवेगळे नाव आहेत, ते आपण बनवणार आहोत। अतिशय टेस्टी असा हा सार भात बनत असतो। बघा, यासाठी आपण या ठिकाणी कांदा मोबाईल बारीक चिरलेला आहे, त्यात अर्धी वाटी खोबरं टाकलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या थोड्याशा, थोडं अद्रक, हे सर्व मी या पद्धतीने लालसर भाजून घेतलेले आहे। आता ते व्यवस्थित भाजलं गेलं आहे। ते मी आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेते। याचा आपल्याला मसाला बनवायचा आहे। हा सारचा मसाला आहे। यात आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे स्वच्छ धुवून, 2 चमचे गरम मसाला, 2 चमचे लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, हे मसाल्यात टाकायचे। त्यानंतर यात थोडंसं पाणी घालायचं आपण बारीक करायला, आणि हे मिक्सरमध्ये मी वाटून घेते। बघा, आपला मसाला वाटून झालेला आहे, व्यवस्थित बारीक झालेला आहे। आता आपण थांबलेली रशीला, त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेले, त्यात 1.5 पळी तेल टाकते। आपल्याला जेवढं सार बनवायचं त्या हिशोबाने आपण तेलाचा वापर करायचा। मी 3 व्यक्तींसाठी या ठिकाणी सार बनवते। आता हा मसाला आपण तेल गरम झाल्यावर त्याच्यात टाकायचा आहे आणि व्यवस्थित कलसून घ्यायचं आहे। खानदेशी स्टाईल आपण रशी या ठिकाणी बनवत आहोत। खूप टेस्टी बनत असते पुरणपोळीसोबत। रस, पुरणपोळी, सार, भात, भजी, कुरडई असा हा मेनू असतो। तेलात थोडंसं जिरं टाकते, पाव चमचा, आणि त्यानंतर हा जो काही मसाला आपण वाटलेला आहे तो टाकून द्यायचा। आज गुढीपाडवा असल्या कारणाने आपण सार भात बनवत आहोत। सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा। आता याला आपण 2-5 मिनिटापर्यंत मंद आचेवर परतवून घ्यायचे। छान असं त्याला तेल सुटलं पाहिजे। मसाल्यात जास्त पाणी टाकायचं नाही, मग ते कलसायला थोडा वेळ लागतो आणि तेलही लवकर सुटत नाही त्याला। असाच मसाला आपण तयार करायचा आहे।
मसाला खाली लागू द्यायचा नाही, त्याला या पद्धतीने हलवत राहायचं. भाजलेलं खोबरं असल्यामुळे तो लगेच तळला जातो, फारसा त्याला वेळ लागत नाही. हे आपलं रशीसाठी लागणारं पाणी आहे. हे जर पातळ असेल तर ही डाळ वाटून त्याच्यात आपण टाकायची, म्हणजे घट्ट असा रशी आपली तयार होत असते. बघा आपला मसाला कलसला गेला आहे. आता हे जे काही मिक्सरचं भांडं होतं मसाल्याचं, त्यात थोडंसं पाणी मी टाकलं होतं, तेच आपण याच्यात टाकून द्यायचं. म्हणजे हा मसाला जो काही असतो त्याच्यातलं खोबरं वगैरे ते छान फुलतं आणि आपली आमटी घट्ट तयार होत असते. आणि त्याला थोड्याशा पाण्यामुळे तेल सुटायलाही मदत होते. बघा आता थोड्याच वेळात आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटेल, त्यात थोडंसं पाणी ॲड केल्यामुळे. आपण या मसाल्यामध्ये खोबऱ्याचा वापर भरपूर केलेला आहे, खोबरं, कोथिंबीर. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी डाळीचं पीठ, हे जे काही डाळ आहे ती वाटून टाकायची गरज नाही आहे. आपल्याला जर जास्त सार बनवायचं असेल तेव्हा ही डाळ आपल्याला याच्यात ॲड करावी लागते. आता आपण डायरेक्ट वापरू. बघा छान असं तेल सुटलेलं आहे. वास पण छान येतो आहे आणि मसाला आपला व्यवस्थित करपला गेला आहे. त्याला अति पण करपायचं नाही आहे, नाही तर काळी आपली रशी तयार होईल. आता हे जे काही डाळीचं पाणी नितरवलेलं आहे या पद्धतीने ते या कुकरमध्ये ही डाळ मी शिजवून घेतली होती 3 शिट्ट्या. त्यानंतर या चाळणीत ती टाकली आणि हे सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. डाळीतलं पाणी पूर्ण नितरणं गरजेचं असतं, तेव्हाच आपल्या पुरणपोळ्या छान येतात. आता हे पाणी आपण फोडणीत सोडायचं. 1-1.5 ग्लास पाणी आपण त्यात यूज केलेलं आहे, कारण की मला सार तेवढाच हवा होता. आता आपण या रशीला छान अशी उकळी येऊ द्यायची. त्यात 1 चमचा मीठ टाकते. चवीनुसार मिठाचा वापर करायचा. आता या पुरणामध्ये आपल्याला पुरणपोळीसाठी साखर कालवायची आहे. बघा आपल्या रशीला छान अशी तरी पण आली आहे आणि उकळते पण आहे. गॅस आता मी थोडंसं कमी करते आणि कमी गॅसवर तिला थोडंसं उकळू द्यायचं आहे, म्हणजे ती टेस्टी बनेल. आणि हे सार भाताबरोबर खायला खूप छान लागतं. घट्ट पातळ पण आपली व्यवस्थित झालेली. ही जर आपल्याला पातळ वाटली तर हे डाळीचं पीठ हे आपण या ठिकाणी घ्यायचं या चाळणी आणि हे अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं थोडंसं. आणि हे काही असेल थोडंसं ते आपण या पद्धतीने ॲड करून द्यायचं आहे. त्यामुळे आपली रशी घट्ट होऊन जाते. जर पातळ झाली तर आपण टाकायचं आहे, नाही तर काही गरज नाही. जास्त घट्ट पण नको असते ते आपल्याला. आता बघा छान असं झालेलं आहे तयार.
शिजवलेल्या डाळच या ठिकाणी वापरतात, त्यामुळे त्या रश्श्याला एक वेगळीच टेस्ट येते. इतर वेळेस केलेलं सार या पद्धतीचं लागत नाही आपल्याला. अशा पद्धतीने आपली कटाची आमटी किंवा रश्शी सार तयार झालेला आहे. आपल्याला हा सार आवडला असेल तर एकदा अवश्य करून बघा आणि मनीषा रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. थँक्यू.